अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। देवगड तालुक्यातील हिंदळे येथे आमदार नितेश राणे यांनी भेट देत हिंदळे ग्रामपंचायत कार्यालय येथे गावातील विविध समस्या आणि विकास कामं याबाबत थेट संवाद साधत चर्चा केली। यावेळी विकास कामांचं भूमिपूजन देखील करण्यात आलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।